In this video, I am going to discuss very important questions of unit Ionic Equilibria along with answers. आज आपण या व्हिडिओमध्ये अशा एका अतिशय महत्त्वाच्या फिजिकल सेक्शन मधील आयोनिक इक्विलिब्रिया या युनिटवर चर्चा करणार आहोत. यामधले बोर्ड परीक्षेला कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतील किंवा कोणत्या कंटेंटवर प्रश्न विचारले जाऊ शकतील यावर आपण भाष्य करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये थोडासा वेगळा पॅटर्न अवलंबलेला आहे. तो म्हणजे असा की आपण टेक्स्टबुक मधून काही कंटेंट सिक्वेन्स प्रमाणे घेतलेले आहेत, त्याची चर्चा करणार आहोत आणि त्यानंतर मग त्यावर कशा प्रकारचे प्रश्न असणारे आहेत किंवा कसे विचारले जाऊ शकतात त्याचा अंदाज आणि त्यानंतर तुम्ही कसं उत्तर अपेक्षित लिखाण करणं खूप महत्त्वाचं असणार आहे. नाउ दिस unit for HSC board examination is 4/6. The weightage of this unit for board examination is a 4/6. 4 compulsory marks, 6 with option. Now the distribution of this 6 marks 2 + 2 + 2 असे असू शकेल किंवा 1 + 1 + 2 + 2. म्हणजे 1 याचा अर्थ 1 MCQ 1 डेफिनेशन 2 मार्काचे एक्झाम्पल असू शकेल किंवा 2 मार्काची थेअरी असणारी आहे. म्हणजे जर MCQ मध्ये जर असा आपण विचार केला की तिथं न्यूमरिकल विचारला असेल तर बाकीचा जवळजवळ जो सगळा पार्ट असणार आहे तो थेरॉटिकल बेस असणार आहे. अतिशय सोपा हा चॅप्टर असणार आहे की स्कोर मॅक्झिमम मार्क्स, म्हणजे तुम्हाला सगळे गुण यामध्ये मिळू शकतील असा हा चॅप्टर आहे. सो वेलकम टू यश अकॅडमी कराड. यश अकॅडमी कराड या युट्यूब चॅनल मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आता या आयोनिक इक्विलिब्रिया या चॅप्टर वर आधारित अपेक्षित प्रश्न त्यांची चर्चा करणार आहोत. यातला पहिला कंटेंट जो आपण विचारात घेतलेला आहे तो टाइप्स ऑफ इलेक्ट्रोलाइट्स असं म्हटलेला आहे. पहा, टेक्स्टबुक मधलाच आहे. द सबस्टन्सेस विच गिव्स राइज टू आयन्स व्हेन डिझॉल्व्ड इन वॉटर आर कॉल्ड इलेक्ट्रोलाइट्स. म्हणजे यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो की व्हॉट आर इलेक्ट्रोलाइट्स किंवा डिफाइन इलेक्ट्रोलाइट असं म्हटलं जातं. म्हणजे इलेक्ट्रोलाइट इज अ स्पेसिस और अ सबस्टन्स विच गिव्स राइज टू आयन व्हेन डिझॉल्व्ड इन वॉटर. त्याला इलेक्ट्रोलाइट असं म्हटलं जातं. मग यामध्ये एक्झाम्पल जर आपण दिली किंवा द नॉन इलेक्ट्रोलाइट्स आर दोज विच डू नॉट आयोनाइज अँड एक्झिस्ट ॲज अ मॉलिक्युल्स इन ॲक्वियस सोल्युशन. याचं उदाहरण द्यायचं असेल तर सगळ्यात तुम्हाला माहित असणार ग्लुकोज इज अ नॉन इलेक्ट्रोलाइट बिकॉज when dissolved in water it does not form ions, it exists as a molecule in aqueous solution. आणि इलेक्ट्रोलाइट जर आपण पाहिलं तर तुम्हाला माहित आहे सोडियम क्लोराइड इज द बेस्ट एक्झाम्पल, जे तुम्हाला माहित आहे. when dissolved in water it gives rise Na+ and Cl- ions. म्हणजे या पद्धतीचे आयन्स आपल्याला मिळू शकतात. आता हे जे इलेक्ट्रोलाइट्स असणारे आहेत दे आर ऑफ 2 टाइप्स. यामध्ये स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स असतील आणि वीक इलेक्ट्रोलाइट्स असणारे आहेत. स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स आयोनाइजेस almost completely when dissolved in water. For example, strong acid, strong base and salt. म्हणजे हे सगळे 100% यांचं आयनिक बनवू शकतं. वीक ऍसिड डिसोसिएट टू सम एक्सटेंट, म्हणजे काही प्रमाणामध्ये त्यांचं ते डिझॉल्व होतात आणि त्यापासून आयन्स उपलब्ध होतात. त्यामुळे यांचे एक्झाम्पल्स असणार आहेत वीक ऍसिड, वीक बेस. म्हणजे दीज आर दी एक्झाम्पल्स. म्हणजे
या पद्धतीनं तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे, कारण यावरही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तुम्हाला स्ट्रॉंग ऍसिड, स्ट्रॉंग बेस, सॉल्ट, वीक ऍसिड, वीक बेस दिला जातो आणि असं म्हटलं जातं की क्लासिफाय द फॉलोविंग ॲज स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स अँड वीक इलेक्ट्रोलाइट्स, असाही प्रश्न यावर विचारला जाऊ शकतो. हे आपणाला माहित असणं अपेक्षित आहे. आता पहा, विच ऑफ द फॉलोविंग इज अ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट. 1 मार्काला एक एमसीक्यू विचारलेला यावर. ऑप्शन्स आर AgCl, CuSO4, NH4OH, HF. So out of these, you have to select the correct option, answer. Which of the following is a strong electrolyte? तर यामध्ये तुमच्या लक्षात येईल की आता AgCl is a sparingly soluble salt. When dissolved in water, very less and less amount of it gets dissolved. Large proportion of it remains undissolved. म्हणजे it is a sparingly soluble salt. Copper sulfate, when dissolved in water, it ionizes or dissociate almost completely. म्हणजे त्याचं डिसोसिएशन किंवा आयोनायझेशन हे 100% इथं होतं. अमोनियम हायड्रॉक्साइड is a weak base, so it is a weak electrolyte. HF is the weakest acid because the bond between H and F is a very strong. So correct answer option of this MCQ is a copper sulfate. It is the strong electrolyte because it ionizes almost completely. म्हणजे या पद्धतीनं प्रश्न विचारले जाऊ शकतात, हे तुम्हाला माहित असणं अपेक्षित आहे. नेक्स्ट कंटेंट जो असणार आहे तो डिग्री ऑफ डिसोसिएशन इंडिकेटेड बाय अल्फा. द डिग्री ऑफ डिसोसिएशन ऑफ electrolyte is defined as fraction of total number of moles of the electrolyte that dissociates into its ions when the equilibrium is attained or reached. म्हणजे इथं डिग्री ऑफ डिसोसिएशन म्हणजे काय, तर फ्रॅक्शन ऑफ टोटल नंबर ऑफ मोल्स ऑफ इलेक्ट्रोलाइट that dissociates into its ions when the equilibrium is reached or attained, and alpha is equal to the number of moles dissociated to the total number of moles. म्हणजे हे डिग्री ऑफ डिसोसिएशन तुम्हाला माहित असायला पाहिजे. उदाहरणार्थ आपण घेऊया इथं. फॉर एक्झाम्पल, यू टेक HCl. इट इज when dissolved in water, it ionizes almost completely. म्हणजे याचं पूर्णपणे आयनीभवन हे झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. इथं जर तुम्ही पाहिलं, तुमच्या लक्षात येईल की HCl when dissolved in water, the H plus ions and Cl minus ions are formed. H plus ion combines with water to form H3O plus, that is the hydronium ion, and Cl minus ion. मग या पाण्यामध्ये ज्यावेळेला आपण HCl टाकलं असेल त्यावेळेस यामध्ये तुम्हाला HCl हा कुठेही मॉलिक्यूल दिसत नाहीये. म्हणजे याचं 100% आयनीभवन झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे याचं स्ट्रेंथ ऑफ ऍसिड, इट इज अ स्ट्रॉंग ऍसिड अँड द स्ट्रेंथ ऑफ ऍसिड मेनली डिपेंड्स ऑन द डिग्री ऑफ डिसोसिएशन. किती प्रमाणामध्ये त्याचं डिसोसिएशन झालेलं आहे किंवा आयनीभवन झालेलं आहे हे आपल्याला हे त्याच्या स्ट्रेंथ वरनं सांगता येतं किंवा डिग्री ऑफ डिसोसिएशन वरनं त्याची स्ट्रेंथ आपण ठरवू शकतो. सो स्ट्रेंथ ऑफ ऍसिड और अ बेस मेनली डिपेंड्स अपॉन द डिग्री ऑफ डिसोसिएशन. किती प्रमाणामध्ये त्याचं डिसोसिएशन झालेलं आहे ते आपल्याला सांगता येतं. म्हणजे अल्फा याचा आपण जर विचारात घेतला ऍसिडच्या बाबतीमध्ये, तर 100 इज नथिंग बट द टोटल नंबर ऑफ मोल्स अँड द नंबर ऑफ मोल डिसोसिएटेड 100. म्हणजे अल्फा जर तुम्ही कॅल्क्युलेट केला याचा स्ट्रॉंग ऍसिडचा, तर तो कसा असणार आहे, 100% त्याचं आयनीभवन झालेलं तुम्हाला पाहायला मिळतं. म्हणजे स्ट्रॉंग ऍसिड
आयोनायझेस और डिसोसिएट ऑलमोस्ट कम्प्लिटली. इथं समजा HF जर आपण घेतला आणि वेन डिझॉल्व्ड इन वॉटर, जर आपण पाण्यामध्ये HF टाकला तर तुमच्या लक्षामध्ये येईल की F- आयन्स आर अवेलेबल, बरोबर आहे. आणि काही H3O+ आयन्स आहेत, म्हणजे H+ आयन HFचं डिसोसिएशन होतं हे मान्य आहे, बिकॉज देर इज अ फॉर्मेशन ऑफ हायड्रोनियम आयन ऍक्वेस सोल्युशन मध्ये. परंतु इथं पाण्यामध्ये ज्यावेळी आपण HF टाकू त्यावेळेस HF तुम्हाला इथं दिसेल, इथं दिसेल, इथं दिसेल, इथं दिसेल, इथं दिसेल. म्हणजे याचा अर्थ व्हेरी लेस अमाऊंट ऑफ इट गेट्स डिसोसिएटेड, म्हणजे लार्ज प्रपोर्शन ऑफ इट रिमेन्स अनडिसोसिएटेड. म्हणजे याच्यामध्ये डिग्री ऑफ डिसोसिएशन काढायचं असेल तर टोटल नंबर ऑफ मोल्स आपण 100 जर घेतले तर नंबर ऑफ मोल डिसोसिएटेड ओनली 15. म्हणजे 15% ज्यावेळेस आपण म्हणू डिसोसिएशन त्यावेळेस फक्त 100 पैकी 15च फक्त डिसोसिएशन झालेलं असणार आहे. सो इट इज अ वीक ऍसिड. आणि इथं काय असणार आहे, 100% डिसोसिएशन झालेलं असणार आहे. सो दिस इज द मेन डिफरन्स आपण विचारात घेऊया. स्ट्रॉंग ऍसिड, वीक ऍसिड कुणाला म्हणायचं आणि त्याची स्ट्रेंथ ही डिग्री ऑफ डिसोसिएशन वर कशी अवलंबून असणारी आहे हे तुम्हाला सांगता येईल. आता यामध्ये प्रश्न काय असू शकतो का, डिफाईन डिग्री ऑफ डिसोसिएशन फॉर 1 मार्क. स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन असणार आहे, परंतु यावरचा हा 1 मार्काचा प्रश्न हा व्हेरी शॉर्ट आन्सर टाइप क्वेश्चन्स मध्ये येणार नाही. सेक्शन ए मध्ये क्वेश्चन 2 आहे त्यामध्ये या पद्धतीचा प्रश्न विचारला जाऊ शकत नाही, परंतु सेक्शन B, C, D मध्ये कुठे 1 मार्काला तो विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट, ब्रॉन्स्टेड-लॉरी थेरी. ही थेरी जी आहे ती महत्वाची आहे. तुम्हाला माहित आहे ऍसिड बेस थेरीज ज्या 3 थेरीज असणाऱ्या आहेत, यामध्ये अरेनियस थेरी आहे. इथं बॅटरी हे एक्झाम्पल यासाठी घेतलेलं आहे, दाखवलेलं आहे की इथं बॅटरी ज्या पद्धतीनं तुम्हाला दिसते त्याप्रमाणे या थेरीज अशा वास्ट होत गेलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. सुरुवातीला अरेनियस थेरी आहे, मर्यादित आहे, बिकॉज इट इज ऍप्लिकेबल टू ऍक्वेस सोल्युशन ओनली. त्यानंतर एवढा जो पार्ट बॅटरीचा दिसतोय तो थोडासा वाईड दिसतोय पहा, पहिल्यापेक्षा जास्त आहे. म्हणजे ब्रॉन्स्टेड-लॉरी थेरी जी असणारी आहे इथं मीडियम महत्वाचं नाही, ऍक्वेस आहे का नॉन ऍक्वेस आहे, डिफाईन्स ऍसिड्स अँड बेसेस, परंतु मीडियम इज नॉट नेसेसरी. तिथं मीडियम फारशी महत्वाची नाही. म्हणजे इथं जे लिमिटेशन होतं ते इथं कमी करण्याचा प्रयत्न ब्रॉन्स्टेड-लॉरी ऍसिड बेस थेरीनं केलेला आहे. आणि हा जो पार्ट आपल्याला दिसतोय दॅट इज लाईट ब्रॉड, इट इन्क्लुड्स ऑल टाइप्स, म्हणजे कटायन असेल, अनियन असेल किंवा न्यूट्रल मॉलिक्युल्स कंटेनिंग इनकम्प्लीट ऑक्टेट असणार आहे किंवा एक्सपांडेड ऑक्टेट असेल किंवा मॉलिक्युल कंटेनिंग एक्स्ट्रा लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स असणारे आहेत. हे सगळं भाग हा लेविस ऍसिड बेस थेरीमध्ये इन्क्लूड केलेला आहे. त्यामुळं हे लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला ते उपयोगी पडू शकतं. म्हणजे इथं या पद्धतीनं आरएनएस थेरी, नंतर ब्रॉन्स्टेड-लॉरी अँड देन लेविस ऍसिड बेस थेरी असणारी आहे. इथं आपण बघूया. आता यामध्ये एक गोष्ट आपण हा डिस्कस करण्यापूर्वी बघूया. अकॉर्डिंग टू ब्रॉन्स्टेड-लॉरी theory, this theory was proposed by Bronsted and Lowry in 1923. आणि सगळ्यात महत्वाचं आहे, दिस थेरी इज नोन ॲज अ प्रोटॉन ट्रान्सफर थेरी. हे फार महत्वाचं आहे, लक्षात घ्या. प्रोटॉन ट्रान्सफर थेरी म्हणजे काय असणार आहे, तर ऍसिड जो असणार आहे, सिंपल कन्सेप्ट तुम्हाला माहित पाहिजे. ऍसिड गिव्स H+ आयन, बरोबर आहे.
म्हणजे acid loses a proton, and after losing a proton, the residual part, that is the part which is left behind after loss of H plus ion, is a negatively charged species called anion. बरोबर आहे. म्हणजे निगेटिव्ह आयन जो असणार आहे त्याला आपण अनियन म्हणतो. अँड दिस अनियन म्हणजे ऍसिड इज अ प्रोटॉन डोनर. म्हणजे ज्यावेळी तो प्रोटॉन डोनेट करेल त्यावेळेस निगेटिव्ह आयन तयार होतो, त्याला आपण अनियन म्हणतो. सो दिस अनियन हॅज अ टेंडन्सी टू ऍक्सेप्ट अ प्रोटॉन टू फॉर्म ऍसिड. म्हणजे लॉरी ब्रॉन्स्टेड ऍसिड बेस थेअरी मध्ये ऍसिड इज अ प्रोटॉन डोनर अँड बेस इज अ प्रोटॉन ऍक्सेप्टर. म्हणजे हा जो अनियन असणार आहे त्याला आपण इथं बेस म्हणू शकतो. म्हणजे व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन ऍसिड अँड बेस? दे डिफर बाय ए प्रोटॉन. म्हणून ती प्रोटॉन ट्रान्सफर थेअरी असणारी आहे. म्हणजे एका प्रोटॉन मध्ये फक्त डिफरन्स असणार आहे. म्हणजे इथं ज्यावेळी व्हेन ऍसिड लुजेस अ प्रोटॉन इट फॉर्म्स अनियन or a base called a self generated base or a conjugate base. म्हणजे इथं acid 1 base 1, this is the conjugate acid base pair. म्हणजे इथं base when it accept a proton it forms self generated acid. So acid 1 is the conjugate acid of base 1 and base 1 is the conjugate base of acid 1. So this is कॉन्जुगेट ऍसिड बेस थेअरी. यावरही प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. तर यामध्ये आता प्रश्न काय पहा. फॉर ए रिॲक्शन HCl इन AQ प्लस वॉटर लिक्विड रिव्हर्सिबल आहे पहा इथं H3O प्लस इन AQ प्लस Cl मायनस AQ. विच ऑफ द फॉलोइंग इज द कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर? MCQ विचारलेला आहे. इथं 4 ऑप्शन्स दिलेले आहेत. HCl and H2O, H3O plus and Cl minus, H3O plus and water, HCl and H3O plus. आता यामध्ये तुमच्या लक्षामध्ये येईल की आपण जो आता अभ्यास केलेला आहे त्यावरून तुमच्या लक्षात यायला पाहिजे की ऍसिड कॉन्जुगेट ऍसिड बेस किंवा ऍसिड अँड बेस बोथ डिफर बाय ए प्रोटॉन. एका प्रोटॉनचा डिफरन्स तिथं दिसला पाहिजे. म्हणजे इथं HCl जर ऍसिड कन्सिडर केलं तर इट डोनेट्स अ प्रोटॉन. And when it donates a proton, it acts as an acid and it forms Cl minus ion, means this is the conjugated base of acid HCl. म्हणजे conjugate acid base pair HCl and Cl असणारी आहे. परंतु इथं HCl आणि Cl कुठं दिलेलं आहे का? तर इथं कुठेही कॉम्बिनेशन मध्ये ऑप्शन मध्ये दिसत नाहीये. त्यामुळं तो प्रश्न इथं येत नाही. त्यानंतर वॉटर जो असणार आहे, वॉटर काय करेल? HCl न प्रोटॉन डोनेट केला की इट ऍक्सेप्ट अ प्रोटॉन. वॉटर ऍक्सेप्ट अ प्रोटॉन. when it accept a proton it forms H3O plus ion, that is the hydronium ion. म्हणजे वॉटर हा प्रोटॉन ऍक्सेप्ट करतो आणि ज्यावेळी ऍक्सेप्ट करेल त्यावेळेस तो बेस म्हणून त्याचा रोल असणार आहे. परंतु त्यापासून तयार होईल ते हायड्रोनियम आयन. मग H2 आणि H3O प्लस यामध्ये डिफरन्स असणार आहे फक्त एका प्रोटॉनचा. परंतु इथं देताना मात्र काय केलेलं आहे त्यांनी? कॉन्ज्युगेट ऍसिड बेस पेअर म्हटलंय. परंतु इथं वॉटर हा बेस आहे आणि H3O प्लस हा कॉन्ज्युगेट ऍसिड आहे. त्यामुळे ही पेअर आपल्याला विचारात घेता येणार नाही. मग हे फॉरवर्ड रिॲक्शन मध्ये झालं. रिव्हर्स रिॲक्शन मध्ये काय असणार आहे? तर हायड्रोनियम आयन इज अ कॉन्ज्युगेट ऍसिड ऑफ H2O. बरोबर आहे. मग हा जो कॉन्ज्युगेट ऍसिड असणार आहे म्हणजे ऍसिड जो आहे तो प्रोटॉन डोनर आहे. H3O plus when it donates a proton it forms self generated base, that is the water. म्हणजे इथं तुमच्या लक्षात येईल की कॉन्ज्युगेट ऍसिड बेस पेअर जर कोण असेल तर H3O plus and H2O आणि कॉम्बिनेशन मध्ये सी मध्ये इथे दिले H3O plus and water. म्हणजे फॉरवर्ड रिॲक्शन आणि रिव्हर्स रिॲक्शन दोन्हीकडे तुम्हाला विचार करणं, दोन्ही बाजूने विचार करणं अपेक्षित असणार आहे. सो करेक्ट ऑप्शन ऑफ दिस MCQ इज सी. लक्षात येईल या पद्धतीने शोधायचं आहे. नेक्स्ट, एम्फोटेरिक नेचर ऑफ वॉटर.
आपल्याला माहित आहे की फ्रॉग, इथं आपण फोटो दाखवलेला आहे पहा, चित्रामध्ये फ्रॉग दिसतोय, तो जमिनीवर पण आहे आणि तो पाण्यामध्ये पण राहतो. म्हणजे त्याला आपण ॲम्फिबियन्स असं आपण म्हणतो. म्हणजे परिस्थिती कशी आहे त्या परिस्थितीनुसार तो वागत असतो आणि त्यामुळं त्याला ॲम्फिबियन्स कॅटेगरीमध्ये इन्क्लूड केलेलं आहे, हे तुम्हाला माहित आहे. तसंच या ठिकाणी वॉटर जो असणार आहे, वॉटर इट शोज एम्फोटेरिक नेचर, ड्युएल नेचर. जसं फ्रॉग ड्युएल नेचर दाखवतं, परिस्थितीनुसार जमिनीवर आणि पाण्यामध्ये तो राहतो किंवा त्याचा वावर आपल्याला पाहायला मिळतो, तसंच यामध्ये असणार आहे. वॉटर हॅज ॲबिलिटी टू ऍक्ट ॲज अन ऍसिड ॲज वेल ॲज अ बेस. म्हणजे पाणी जो असणार आहे तो इट acts as an acid as well as a base. Such behavior is known as the amphoteric nature of water. आता इथं तुमच्या लक्षात येईल की फर्स्ट रिॲक्शन मध्ये H2O इथं ऍसिड म्हटलेला आहे पहा, आणि इथं प्लस NH3 aqueous म्हणजे अमोनिया. म्हणजे एम्फोटेरिक नेचर ऑफ वॉटर मेनली डिपेंड्स अपॉन द नेचर ऑफ अदर सबस्टन्स विथ विच इट रिॲक्ट्स. मग आता ही पहिली रिॲक्शन मध्ये त्याने H2O ऍसिड म्हटलंय, याचा अर्थ वॉटर हिअर ऍक्ट्स ॲज अन ऍसिड इन प्रेझेन्स ऑफ अमोनिया किंवा बेस स्ट्रॉंगर दॅन इटसेल्फ. म्हणजे वॉटर हा बेस पण आहे, परंतु ज्यावेळी तो स्वतःपेक्षा जास्त बेस कॅरेक्टर दाखवणाऱ्या पदार्थाबरोबर ज्यावेळी तो रिॲक्ट होईल त्यावेळी त्याचं नेचर मात्र काय असणार आहे, ऍसिड असणार आहे. तो बिहेवियर त्याचा ऍसिड असणार आहे. म्हणजे ही रिॲक्शन आहे. इथं H2 प्रोटॉन डोनेट करतो आणि OH मायनस आयन आणि अमोनियम आयन तयार केलं जातं. इथं सेकंड रिॲक्शन जे असं, ही रिॲक्शन लिहिणं आपल्याला अपेक्षित असणार आहे. H2O लिक्विड HCl आहे पहा, इथं H2O बेस म्हटलाय, परंतु HCl जो असणार आहे तो इट इज अ स्ट्रॉंग ऍसिड आणि वॉटर ऑल्सो ऍक्ट्स ॲज अन ऍसिड. म्हणजे इथं इन सेकंड रिॲक्शन वॉटर ऍक्ट्स ॲज अ बेस बिकॉज इट रिॲक्ट्स विथ HCl which is stronger, which shows stronger acidic character than water. आणि त्यामुळं म्हणजे nature of water as an acid or a base mainly depends on the nature of other substance with which it reacts. So you have to write these two reactions. म्हणजे इथं water acts as an acid towards ammonia and as a base towards HCl, therefore it is एम्फोटेरिक इन नेचर. म्हणजे इथं प्रश्न काय असणार आहे पहा, एक्सप्लेन एम्फोटेरिक नेचर ऑफ वॉटर फॉर 2 मार्क्स. शॉर्ट आन्सर 1 टाइप. म्हणजे सेक्शन बी मध्ये हा निश्चित विचारला जाऊ शकतो किंवा पुढे 2 मार्कला कॉम्बिनेशन मध्ये डी मध्ये पण तो येऊ शकतो. म्हणजे इतकं लिखाण हे तुम्हाला या प्रश्नासाठी अपेक्षित असणार आहे. Next, Oswald dilution law applicable for weak acids and weak bases. Weak acid represented by HA and weak base आपण बघा ऍसिडच्या बाबतीमध्ये बघू. Weak acid dissociate to some extent. So and an equilibrium is established between ions and unionized molecule. This is equilibrium. So we can apply the law of mass action to this equation and can calculate the equilibrium constant K. आणि डेरिवेशन तुम्ही डिराइव्ह करत गेला तर तुमच्या लक्षामध्ये येईल की Ka what it indicates, A means acid. So this is acid dissociation constant. हे it is the ratio of the product of molar concentration or active masses of ions आपण म्हणूया किंवा products to the active mass or molar concentration of reactant, अशा पद्धतीचा असणार आहे. इथं कन्सिडरिंग 1 मोल ऑफ ऍसिड, इथं 1 मोल घेतला तर अल्फा डिग्री ऑफ डिसोसिएशन अल्फा अल्फा असणार आहे. म्हणजे ऍट इक्विलिब्रियम नंबर ऑफ मोल्स, इनिशियल मोल्स असतील, ऍट इक्विलिब्रियम किती असणार आहे, कॉन्सन्ट्रेशन ऍट इक्विलिब्रियम काय असणार आहे, हे सगळं जर फायनल केलं तर तुम्हाला K इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर इंटू C डिवायडेड बाय 1 मायनस अल्फा. But this 1 minus alpha is approximately 1.
त्यामुळे फायनल इक्वेशन काय येईल, के इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर अपॉन व्ही, सी इज इक्वल टू 1 अपॉन व्ही अँड के इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर इंटू सी, किंवा अल्फा इज इक्वल टू अंडर रूट के अपॉन सी. हे न्यूमरिकल सोडवताना तुम्हाला ही दोन्ही फॉर्म्युले उपयोगी पडणारे आहेत. सो हिअर वी कॅन डिफाइन the degree of dissociation of weak acid is inversely proportional to the square root of its concentration or directly proportional to the square root of its volume. म्हणजे हे रिलेशन तुम्हाला माहित असणं अपेक्षित आहे. तसंच तुम्हाला वीक बेसच्या बाबतीमध्ये देखील ते डिराईव्ह करता येऊ शकतं. फक्त के च्या ऐवजी तुम्हाला केबी इथं लिहावं लागणार आहे, कारण बेस साठी बीओएच हे सिम्बॉल आपण वापरतो आणि त्याप्रमाणे ते शॉर्ट डेरिव्हेशन असणार आहे. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो 2 मार्कासाठी. डिराइव्ह ओसवाल्ड डायल्युशन लॉ फॉर द ऍसिटिक ऍसिड, इट इज अ वीक ऍसिड. म्हणजे इथं जनरल फॉर्म नाही तर एक्झाम्पल दिलंय ऍसिटिक ऍसिड, त्यामुळे वीक ऍसिड इथं ऍसिटिक ऍसिड घेऊन CH3CO- प्लस H प्लस आयन हे करत तो फॉर्म्युला तुम्हाला डिराईव्ह करावा लागणार आहे. किंवा यावर दुसराही प्रश्न विचारला जाऊ शकतो 3 मार्कासाठी. डिराईव्ह द रिलेशनशिप बिटवीन डिग्री ऑफ डिसोसिएशन दॅट इज द अल्फा अँड डिसोसिएशन कॉन्स्टंट इन वीक इलेक्ट्रोलाइट असं म्हटलंय. आता यामध्ये वीक इलेक्ट्रोलाइट म्हणताना मग तुम्ही तो वीक ऍसिड आहे का वीक बेस पैकी कोणताही घेऊन तुम्ही रिलेशन डिराईव्ह करू शकता. म्हणजे हे फायनल डेरिव्हेशन जे रिलेशन असणार आहे हे तुम्हाला डिराईव्ह करणं अपेक्षित असणार आहे. ते 3 मार्कासाठी आहे. बरोबर आहे. नेक्स्ट पीएच स्केल, म्हणजे यावर हा कंटेंट आपण अगोदर बघूया. पीएच, पी स्टँड्स फॉर पोटेन्स दॅट इज द स्ट्रेंथ. सोरेन्सन 1909 मध्ये हा स्केल to measure the concentration of H plus ions in aqueous solution. कारण 1 into 10 raised to 1 into 10 raised to minus 14 इथपर्यंत H plus ion concentration हे aqueous solution मध्ये असणार आहे. सो इट इज व्हेरी डिफिकल्ट टू मेजर आणि त्यामुळे सोरेन्सन हा पीएच स्केल इंट्रोड्यूस केला. पी स्टँड्स फॉर पोटेन्स दॅट इज द स्ट्रेंथ ऑफ एच, याचा अर्थ हायड्रोजन आयन. म्हणजे निगेटिव्ह इंडायसच्या ऐवजी पॉझिटिव्ह हा पीएच आपल्याला पाहायला मिळतो. पीएच याचा अर्थ पॉवर ऑर पोटेन्स ऑफ हायड्रोजन. सो डेफिनेशन मध्ये डिफाईन पीएच असं म्हटलं जाईल. त्यावेळेस पीएच इज नथिंग बट निगेटिव्ह लॉगॅरिथम टू द बेस 10 ऑफ H plus or concentration of H plus ion. Similarly, we can define the POH, negative logarithm to the base 10 of OH minus ion concentration. म्हणजे या दोन पैकी एक डेफिनेशन एक परीक्षेला विचारली जाऊ शकते. किंवा तुम्हाला असंही म्हटलं जातं की डिराईव्ह द रिलेशनशिप बिटवीन पीएच अँड पीओएच. तर त्यापूर्वी तुम्हाला ऍटो आयोनायझेशन ऑफ वॉटर माहित असणं गरजेचं आहे. KW, that is the ionic product of water. KW, what is the meaning? Ionic product of water is equal to the active mass of H plus ion किंवा H3O plus ion into active mass of OH minus ion. H plus ion and H3O plus ion chemically same. फिजिकली मात्र तुम्हाला ते वेगळे पाहायला मिळतील. अँड तुम्हाला ती व्हॅल्यू माहित पाहिजे. KW, दॅट इज द आयोनिक प्रॉडक्ट ऑफ वॉटर ऍट 298 केल्विन इज अ 1 into 10 raised to minus 14. So put this value in place of KW, taking logarithm of both sides, you will get the pH plus POH is equal to 14. म्हणजे हा जो निगेटिव्ह इंडायस असणार आहे तो पॉझिटिव्ह मध्ये कन्वर्ट झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे पीएच प्लस पीओएच इज इक्वल टू 14 हे रिलेशन तुम्हाला म्हणजे कॅल्क्युलेट द एच प्लस आयन कॉन्सन्ट्रेशन, इथं हा फॉर्म्युला वापरता येईल. कॅल्क्युलेट द कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस आयन हा फॉर्म्युला वापरामध्ये येईल. किंवा पीएच प्लस पीओएच इज इक्वल टू 14 यावरही न्यूमरिकल्स असणारी आहेत. टेक्स्ट मधून जे न्यूमरिकल्स असणार आहेत ते आपण
सोडवायला काही हरकत नाही. प्रश्न पहा, डिफाईन पीएच अँड पीओएच, डिराइव्ह रिलेशनशिप बिटवीन पीएच अँड पीओएच. 4 मार्काला हा ब्रॉड क्वेश्चन सेक्शन डी मध्ये विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट, हायड्रॉलिसिस ऑफ सॉल्ट. पेज 53 वर आहे. सॉल्ट म्हणजे इथं ऍसिड जो असणार आहे, ऍसिड प्लस बेस, means acid is neutralized by base to form salt and water. बरोबर आहे. म्हणजे इथं HA is acid, base BOH आणि सॉल्ट म्हणजे BA तयार. बरोबर, हे तुम्हाला माहित पाहिजे. म्हणजे ऍसिड is neutralized by base to form salt and water. So this forward reaction is known as a neutralization. But salt is hydrolyzed by water to form acid and base. Again, म्हणजे पुन्हा हा सॉल्ट कोणत्या ऍसिड आणि बेस पासून तयार झालेला आहे ते पुन्हा तयार होतं. सो रिव्हर्स रिएक्शन इज नोन ॲज अ हायड्रॉलिसिस. म्हणजे इथं आपल्याला अभ्यासायचं आहे ते हायड्रॉलिसिस ऑफ सॉल्ट. म्हणजे सॉल्ट मध्ये पाण्यात, म्हणजे सॉल्ट व्हेन डिझॉल्व्ड इन वॉटर इट प्रोड्युसेस ऍसिड अँड बेस. मग तो स्ट्रॉंग आहे का वीक आहे का हे त्यामध्ये तुम्ही अगोदर स्टडी केलंय. ह्या काही यातल्या गोष्टी तुम्हाला माहित असणं अपेक्षित असणार आहे. सॉल्ट जे असणार आहे ते व्हेन डिझॉल्व्ड इन वॉटर आयोनाइजेस ऑलमोस्ट कम्प्लिटली. स्ट्रॉंग ऍसिड आयोनाइजेस ऑलमोस्ट कम्प्लिटली. बेस स्ट्रॉंग जर असेल तर इट आयोनाइजेस ऑलमोस्ट कम्प्लिटली. म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला डेरिव्हेशन मध्ये देखील उपयोगी पडणाऱ्या आहेत. नाउ टाइप्स ऑफ सॉल्ट्स. तर टाइप्स ऑफ सॉल्ट्स मध्ये तुम्हाला माहित आहे की हा जो सॉल्ट असणार आहे BA, तो इट इज अ सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस असणार आहे. याचे एक्झाम्पल्स तुम्ही तयार करू शकता. किंवा स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस असणार आहे, किंवा वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस असेल, किंवा वीक ऍसिड वीक बेस असणार. म्हणजे इथं एकूण 4 कॉम्बिनेशन्स किंवा टाइप्स तुम्हाला हे सॉल्टची पाहायला मिळतात. याचे एक्झाम्पल्स तुम्ही तयार करू शकता. जर तुम्हाला स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस माहित असतील, वीक ऍसिड वीक बेस माहित असतील, तर सॉल्ट कसा तयार होतो इथं आपण दाखवले, त्यावरून तुम्हाला हे सांगणं सोपं जाऊ शकतं. नाउ हायड्रॉलिसिस ऑफ सॉल्ट डिफाईन असं म्हटलं की हायड्रॉलिसिस ऑफ सॉल्ट, तर इतर या रिएक्शन मध्ये काय होतं, ऍसिड H प्लस A मायनस, BOH बेस B प्लस OH मायनस, आणि सॉल्ट म्हटलं की B प्लस A मायनस. असं उलट त्याच्या केलं तर B प्लस आयन अँड A मायनस आयन ऑफ सॉल्ट हे पाण्याबरोबर रिॲक्ट होतात. म्हणजे B प्लस आयन असेल तर विड्रॉज OH मायनस आयन फ्रॉम वॉटर, आणि A मायनस आयन असेल तर इट विड्रॉज H प्लस आयन फ्रॉम वॉटर. मग B प्लस आयन ज्यावेळी पाण्याबरोबर रिॲक्ट होतो आणि तो OH मायनस आयन जोडून घेतो, त्यावेळेस व्हॉट इज लेफ्ट बिहाइंड H प्लस आयन. सो द रिझल्टिंग aqueous सोल्युशन कंटेन फ्री H प्लस आयन, सो इट इज ऍसिडिक इन नेचर. म्हणजे A न जर A ऑफ सॉल्ट when it reacts with water it withdraws H plus ion from water, and what is left behind, OH minus ion. So free OH minus ions are available in resulting aqueous solution, means it indicates the basic nature. म्हणजे इथं महत्वाचं काय, कटायन or anion or sometimes both ions of salt reacts with water. म्हणजे जो सॉल्ट असणार आहे त्यातला कटायन एकदा किंवा एकदा आनियन किंवा दोन्ही आयन्स पाण्याबरोबर रिॲक्ट होतात, आणि ज्यावेळी रिॲक्ट होतात त्यावेळी मात्र जे ऍक्वेस सोल्युशन असणार आहे, रिझल्टिंग ऍक्वेस सोल्युशन हे ऍसिडिक आहे का बेसिक आहे का न्यूट्रल आहे हे आपल्याला सांगता येतं. सो द रिॲक्शन इन विच कटायन्स और आनियन्स और बोथ आयन्स ऑफ सॉल्ट रिॲक्ट विथ ions of water
to produce acidity or alkalinity or sometimes even neutrality. म्हणजे इथं सांगितल्याप्रमाणे इथं जे आपण आता एक्सप्लेनेशन दिलेलं आहे त्यावरनं तुम्हाला ते लक्षामध्ये येऊ शकतं. हे जनरल फॉर्म मध्ये आहे. एक्झाम्पल परीक्षेला विचारलं जाऊ शकतं आणि एक्झाम्पलच्या आधारे तुम्हाला ते एक्सप्लेनेशन देणं अपेक्षित असणार आहे. डिफाइन हायड्रॉलिसिस ऑफ सॉल्ट. Define hydrolysis of salt. Why is copper sulfate solution acidic in nature? म्हणजे इथं त्यांनी डायरेक्ट म्हटलंय why is copper sulfate solution acidic in nature? So you have to prove the copper sulfate solution is acidic in nature. म्हणजे त्यांनी उत्तर दिलेलं आहे ते acidic nature मध्ये कसं एवढंच फक्त सांगायचं आहे. तर copper sulfate it is the salt and when it reacts with water it forms copper hydroxide and sulfuric acid. Copper hydroxide is a weak base and sulfuric acid is a strong acid. So strong acid ionizes almost completely. Weak base remains as it is and salt ionizes almost completely. Water's dissociation, water हा तसाच H2O undissociated form मध्ये असतो ठेवा आणि मग हायड्रोलिसिस इक्वेशन दाखवा. त्यानंतर strong acid, strong base आणि सॉल्टचा आयनीभवन दाखवा. Then cancel the common ions from both sides and then write down the net ionic equation and then observe the product side of the net ionic equation. If free H plus ions are available, then it is acidic in nature. Free OH minus ions are available, then basic nature. And if both ions are available to the product side, H plus and OH minus ion, so it is a neutral in nature. म्हणजे या पद्धतीनं ती हायड्रोलिसिस रिएक्शन त्या सॉल्टची लिहिणं अपेक्षित असणार आहे. 4 मार्काला ब्रॉड क्वेश्चन देखील विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट पेज नंबर 55 and 56, buffer solution. Buffer solution is defined as a solution which resists the drastic changes in pH when small amount of strong acid or strong base or even water is added. म्हणजे इथं बफर सोल्युशन ची व्याख्या तुम्हाला विचारली जाऊ शकते की which resist the sudden change or drastic change in its pH value when a small amount of strong acid or strong base or even water is added. म्हणजे हे डिफाइन विचारू शकतील किंवा बेसिक buffer solutions are of 2 types. One is a acidic buffer solution and second is a basic buffer solution. मग यावर ते विचारतील की how are basic buffer solutions prepared? Acidic solution prepared. A solution acidic buffer solution विचारलं तर acidic हा शब्द असल्यामुळं weak acid हे पहिल्यांदा लक्षात ठेवायचं. Weak acid and it's a salt. It's salt with strong base. हे लक्षातच ठेवायचं. म्हणजे वीक ऍसिड जर आपण इथं म्हटलं ऍसिटिक ऍसिड CH3COOH, दिस इज द वीक ऍसिड अँड इट सॉल्ट विथ स्ट्रॉंग बेस. जर आपण याची रिएक्शन NaOH बरोबर जर केली तर H रिप्लेस बाय Na म्हणजे CH3COONA. This mixture is nothing but acidic buffer solution. So a solution containing a weak acid and its salt with a strong base is called a acidic buffer solution. Similarly, we can define a basic buffer solution, a solution which contained weak base, for example, ammonium hydroxide, and its salt with strong acid. When it reacts with ammonium hydroxide, when it reacts with HCl, then it forms NH4Cl. So this is the salt. So a mixture of NH4OH, which is a weak base, and its salt with strong acid, that is the salt. This is the salt
when ammonium hydroxide reacts with strong base. म्हणजे या पद्धतीने बेसिक बफर हे तयार केलं जातं. दिस मिक्सचर हे तुम्ही इनऑर्गॅनिक क्वालिटेटिव्ह अनालिसिस मध्ये तुम्हाला माहित झालेलं असणार आहे. यावर प्रश्न पहा, हाऊ आर बेसिक बफर सोल्युशन्स प्रिपेअर्ड. म्हणजे एका मार्काला हे विचारलं जाऊ शकतं, फक्त एक्सप्लेनेशन यामध्ये अपेक्षित असणार आहे. नेक्स्ट, बफर ऍक्शन हे खूप महत्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे दोन फोटो तुम्ही पाहताय किंवा चित्र पाहताय किंवा इमेज पाहताय, यामध्ये ट्रेनच्या ह्या दोन बोगी आहेत, डबे आपण म्हणूया. आणि इथं जे तुम्हाला हे पाहायला मिळते, प्रत्येक डब्याला दोन्ही बाजूना या अशा चकत्या दिसत आहेत, पाय अशा गोल चकत्या. या गोल चकत्याच्या आतल्या बाजूला इथं स्प्रिंग ऍक्शन असते, त्याला बफर असं म्हटलं जातं. म्हणजे ज्यावेळी एक बोगी दुसऱ्या बोगीला जोडण्यामध्ये येते, त्यावेळेस मात्र इथं एक हा स्टेशनरी डबा आहे असं आपण गृहीत धरलं, बोगी आहे, आणि दुसरी आपण बोगी जोडतो त्यावेळेस ही आदळण्याची शक्यता असते. त्यामुळे पहिली जी स्टेशनरी बोगी आहे ती जागा सोडून निघून जाऊ शकते, पण तसं होत नाही. गाडीत बसलेल्या पॅसेंजरला सुद्धा धक्का लागत नाही. इतक्या सहज गतीनं हे दोन्ही बोगी एकमेकाला जोडण्याचं काम केलं जातं. तर त्यामध्ये इम्पॉर्टंट रोल हा या बफरचा असणार आहे. या दोन चकत्याच्या आत असणारे शॉक ऍब्झॉर्बर जे आहेत त्यांचा असणारा आहे. हेच ऍप्लिकेशन हे बफर सोल्युशन मध्ये वापरण्यात आलेलं आहे. म्हणजे एक बोगी ज्यावेळी दुसऱ्या बोगीला जोडली जाते त्यावेळेस जी स्टेशनरी असणारी आहे, स्थिर असणारी आहे, त्यातल्या पॅसेंजरला अजिबात धक्का लागत नाही, त्यांना जाणवत नाही की दुसरी बोगी जोडलेली आहे. अगदी त्याच पद्धतीनं इथं बफर ऍक्शन ही आपल्याला पाहायला मिळते. इथं या दोन बोग्या या दोन चकतीनं जोडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि इथं हे शॉक ऍब्सॉर्बर इथं असतात. आता इथं बफर ऍक्शन काय बघूया, पेज 56 वर आहे. ए सोल्युशन कंटेनिंग वीक ऍसिड such as acetic acid and its salt such as CS3CONA is an acidic buffer solution. म्हणजे इथं ऍसिडिक बफर सोल्युशन जे आहे ते या पद्धतीने तयार केलं जातं. यामध्ये सोडियम ऍसिटेट CS3CONA is a sodium acid strong, म्हणजे इट इज अ सॉल्ट, सो इट आयनायझेस ऑलमोस्ट कंप्लेंट फॉर्म ऍसिटेट आयन अँड Na+ आयन. म्हणजे ऍसिटेट आयन जे असणार आहे इथं पहा, ऍसिटिक ऍसिड डिसोसिएट टू सम एक्सटेंट अँड स्ट्रॉंग, हा जो सॉल्ट असणार आहे डिसोसिएट टू लार्ज एक्सटेंट किंवा ऑलमोस्ट कम्प्लिटली. So this acidic buffer solution contain large concentration of acetate ion. मग आता यामध्ये व्हेन ज्यावेळी या acidic buffer solution मध्ये you are adding a very small amount of strong acid, means indirectly you are adding H+ ion, and when H+ ion is added to basic acidic buffer solution, then H+ ion combines with acetate ion. So H+ ions combines with acetate ion and forms acetic acid. So equilibrium is shifted toward the left hand side. So undissociated acetic acid molecules are formed. So the effect of H+ ion, which shows acidic character, is neutralized by combining it with acetate ion. So pH of the solution remains unchanged after addition of small amount of acid. म्हणजे इथं पीएच कोणत्याही त्याला रिझर्व्ह ऍसिडिटी असं म्हटलं जातं. म्हणजे इथं रिझर्व्ह ऍसिडिटी आणि रिझर्व्ह बेसिडिटी या दोन गोष्टी इथं महत्वाच्या आहेत. इथं पीएच ऑफ द सोल्युशन रिमेन्स अनचेंज्ड आफ्टर ऍडिशन ऑफ स्मॉल अमाऊंट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड. समजा यामध्ये तुम्ही स्ट्रॉंग बेस ऍड केला म्हणजे इनडायरेक्टली यू आर ऍडिंग OH- आयन. But when OH- ion is added to acid buffer solution, then OH- ion withdraws H+ from acetic acid and forms acetate ion. So the effect of OH- ion is neutralized by combining it with H+ of acetic acid. So pH of the solution remains unchanged after addition of small amount of strong base. This is nothing but the buffer action. म्हणजे जे सोल्युशन असणार आहे त्यामध्ये तुम्ही ऍसिड ऍड करा, त्यामध्ये तुम्ही
बेस ऍड करा, स्ट्रॉंग ऍसिड ऍड करा, स्ट्रॉंग बेस ऍड करा, pH of the solution remains unchanged. So it resists the sudden change or drastic change in its pH value after addition of small amount of strong acid or strong base. This is the buffer action. म्हणजे इथं तुम्हाला प्रश्न यावर विचारला जाऊ शकतो. एक्सप्लेन द बफर ऍक्शन ऑफ ऍसिडिक बफर सोल्युशन. म्हणजे ऍसिड बफर सोल्युशन 2 मार्कासाठी याचं बफर ऍक्शन तुम्हाला परीक्षेमध्ये एक्सप्लेन करायला विचारली जाऊ शकते. सॉल्युबिलिटी प्रॉडक्ट हे खूप महत्वाचं आहे. पहा, तुम्ही इनऑर्गॅनिक क्वालिटी अनालिसिस मध्ये याचा वापर करताय. डिटेक्शन ऑफ ऍसिडिक अँड बेसिक रॅडिकल्स. द प्रॉडक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ concentration of ions in a saturated solution and is denoted by K and subscript SP, that is the solubility product. म्हणजे solubility product म्हणजे काय लक्षात ठेवायचं आहे पहा, तर कॉन्सन्ट्रेशन ऑफ आयन्स इन अ सॅच्युरेटेड सोल्युशन हे पुढे आपण एक्सप्लेन करणार आहोत. मग एखादा सॉल्ट तुम्हाला दिलेला आहे, त्या सॉल्टचं आयनीभवनी तर दाखवलेला आहे, डिसोसिएशन दाखवलेला आहे, तर त्याचा सॉल्युबिलिटी प्रॉडक्ट तुम्हाला कॅल्क्युलेट करायला विचारतील, त्यावेळेस या पद्धतीने ते कॅल्क्युलेट करणं अपेक्षित असणार आहे. आता यामध्ये जो कोइफिशियंट असणारे आहेत, रेस टू कॉन्सन्ट्रेशन, पॉवर ऑफ कॉन्सन्ट्रेशन, म्हणजे इथं लक्षात घ्या, या पद्धतीने तुम्हाला कोणतंही एखादं स्पॅरिंगली सोल्युबल सॉल्ट दिलं जाईल आणि त्याचा केएसपी तुम्हाला कॅल्क्युलेट करायला विचारतील किंवा सॉल्युबिलिटी पण कॅल्क्युलेट करायला ते विचारू शकतात. यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे पहा, एवढं जर लक्षात ठेवलं तर बाकीच्या गोष्टी आठवतील. IP means ionic product, that is the product of ionic concentration. If the value of product of ionic concentration or ionic product is equal to the solubility product, when both values are equal, then the solution is saturated and the solubility equilibrium exists. हे खूप महत्वाचं आहे. पण असं झालं की if ionic product value exceed the solubility product value, if this value becomes high, then the solution is super saturated and hence precipitation takes place. म्हणजे इनऑर्गॅनिक अनालिसिस मध्ये ज्यावेळी तुम्ही प्रेसिपिटेशन आलं असं म्हणता, त्यावेळेस प्रॉडक्ट ऑफ आयोनिक कॉन्सन्ट्रेशन, दॅट इज आयोनिक प्रॉडक्ट व्हॅल्यू एक्सीड द सॉल्युबिलिटी प्रॉडक्ट व्हॅल्यू, हे लक्षातच ठेवायचं. अँड इफ ionic product value is less than the solubility product value, then the solution becomes unsaturated, so no precipitation will take place. म्हणजे इथं प्रेसिपिटेशन होऊ शकत नाही. म्हणजे यावरही एमसीक्यू विचारला जाऊ शकतो किंवा स्ट्रेट फॉरवर्ड ही प्रश्न यावर असू शकतात. म्हणजे यामध्ये डिफाईन सॉल्युबिलिटी प्रॉडक्ट असेल किंवा एखादा तुम्हाला स्पॅरिंगली सोल्युबल सॉल्ट दिला असेल, त्याचा केएसपी तुम्हाला लिहायला विचारतील किंवा यावरनं सॉल्युबिलिटी चं रिलेशन, केएसपी आणि एसचं सॉल्युबिलिटीचं रिलेशनही विचारू शकतील किंवा ह्या कंडिशन्स काय आहेत ह्या पण तुम्हाला प्रेसिपिटेशन साठी ज्या आवश्यक असणार आहेत त्या तुम्हाला माहित असायला पाहिजेत. कॉमन आयन इफेक्ट, हा जो कॉमन आयन इफेक्ट असणार आहे, दॅट इज द इफेक्ट ऑफ कॉमन आयन. म्हणजे इथं आपण अभ्यासलेलं आहे ऍक्च्युली, तुम्ही डिटेक्शन ऑफ ऍसिडिक अँड बेसिक रॅडिकल्स मध्ये या गोष्टी तुम्हाला माहित आहेत. NH4OH अँड NH4Cl हा सॉल्ट आहे, तर हा वीक बेस असणारा आहे. सो हिअर द डिग्री ऑफ डिसोसिएशन, डिग्री ऑफ डिसोसिएशन याचा अर्थ याचं अमोनियम आयन म्हणजे NH4 प्लस आयन आणि OH मायनस आयन मध्ये रूपांतर होऊ द्यायचं नाही. द डिग्री ऑफ डिसोसिएशन ऑफ वीक ऍसिड और वीक बेस इज सप्रेस्ड by adding another strong electrolyte which contain common ion with the weak acid or weak base.
म्हणजे इथं वीक बेस अमोनियम हायड्रॉक्साईड घेतलाय, याचं डिसोसिएशन तुम्हाला त्याच्या आयन्स मध्ये होऊ द्यायचं नाही. त्यासाठी तुम्ही बाहेरून त्या सोल्युशन मध्ये असा सॉल्ट किंवा इलेक्ट्रोलाइट टाकायचा आहे की त्यातला एक आयन हा या आयनशी कॉमन असला पाहिजे. NH4+ इथंही NH4+ असणार आहे. म्हणजे कटायनचं कॉन्सन्ट्रेशन हे इथं जास्त वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे इथं H2S जर आपण घेतलं तर H2S इज अ वीक ऍसिड म्हटलं जातं, कारण त्याचं आयनीभवन ज्यावेळी होतं त्यावेळेस या पद्धतीची रिॲक्शन आपण दाखवतो. पण H2S मध्ये जर आपण HCl स्ट्रॉंग ऍसिड ऍड केला तर याचा डिग्री ऑफ डिसोसिएशन into its ions is suppressed by adding strong acid HCl because it contain common H+ ion. म्हणजे HCl ज्यावेळी यामध्ये ऍड करू त्यावेळेस H+ आणि Cl-, so it increases the concentration of H+ ions. But here what happens, the H+ ions combines with S- ion and shift the equilibrium towards the left hand side. So here the dissociation of H2S into its ions is suppressed, and this effect is observed due to common ion. म्हणजे इथं या पद्धतीनं ते एक्सप्लेन करणं अपेक्षित असणार आहे. हा खूप महत्वाचा भाग आहे. नीट असेल, जेई असेल, सोल्युबिलिटी प्रॉडक्ट, कॉमन आयन इफेक्ट, बफर सोल्युशन यावर हमखास प्रश्न परीक्षेला विचारले जाऊ शकतात. मला वाटतंय विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओची लांबी वाढली असेल तर खूप डिटेल्स मध्ये तुम्हाला या गोष्टी पोहोचल्यात. हा व्हिडिओ जर तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा नीट पाहिला तर तुम्हाला 6 गुण, सगळेच्या सगळे गुण मिळायला काहीच अडचण याच्यामध्ये येणार नाही. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.